मुंबई विश्वविद्यापीठाच्या अंतर्गत एन्युअल एक्सटेंशन वर्क फेस्टिवल हावदान महोत्सव सीकेटी महाविद्यालयात सोमवारी आयोजित करण्यात आला होता। सलग दोन दिवस चालणाऱ्या या स्पर्धांचं उद्घाटन आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते झालं। या महोत्सवात विविध स्पर्धा तसेच सामाजिक विषयांवरील पथनाट्य स्पर्धेसाठी सुमारे 30 महाविद्यालयांनी सहभाग घेतला होता। महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना वार्षिक स्पर्धा म्हणजे आनंदाची आणि स्वतःचे कलागुण सादर करण्याची मेजवानीच असते। अशाच एक शानदार कार्यक्रम सीकेटी महाविद्यालयात पार पडला। मुंबई विद्यापीठाच्या अंतर्गत एन्युअल एक्सटेंशन वर्क फेस्टिवल हा उडान महोत्सव सीकेटी महाविद्यालयात सोमवारी आयोजित करण्यात आला। 3 आणि 4 फेब्रुवारी अशा सलग दोन दिवस चालणाऱ्या या स्पर्धांचं उद्घाटन आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते सोमवारी झालं। या महोत्सवात विविध स्पर्धा तसेच सामाजिक विषयांवरील पथनाट्य सादर करण्यात येणार आहेत। या स्पर्धेमध्ये सुमारे 30 महाविद्यालयांनी सहभाग घेतला। उडान महोत्सवामध्ये प्रमुख अतिथी म्हणून दिलीप पाटील सर, प्राचार्य गर्दे सर, विष्णू प्रभुदेसाई, के एस पाटील आदी मान्यवरांसह मुंबई युनिव्हर्सिटी आणि अन्य 30 कॉलेजचे पदाधिकारी, शिक्षक वृंद तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते। उडान महोत्सवात आपली कला सादर करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनी कौतुक करून शुभेच्छा दिल्या। याशिवाय आपण जे काही लोकांसमोर सादर करू तशीच आपली प्रतिमा देखील लोकांसमोर चांगली राहावी यासाठी प्रयत्न करणं आवश्यक आहे। विद्यार्थ्यांनी वास्तव जीवनात जगताना देखील आपली प्रतिमा उजळ आणि चांगली करावी असे आवाहन आमदार प्रशांत ठाकूर यांनी विद्यार्थ्यांना केलं। पण एक आपली मानसिक भावना आहे या ठिकाणी की आपला या कुठे ना कुठेतरी सन्मान होतोय, आपला कुठे ना कुठेतरी उल्लेख होतोय आणि त्याचा आपल्या सर्वांना मनापासून आनंद आहे। जीवनामध्ये आपल्याला याच्या पुढच्या कालावधीमध्ये अनेक या ठिकाणी वेगवेगळ्या प्रसंगांना सामोरं जावं लागणार आहे। आजही कॉलेजमधून बाहेर पडलं की आपण सगळं जे विश्व अनुभवतो त्या विश्वाची आणि आता महाविद्यालयामध्ये शिकतोय त्याची कुठे ना कुठेतरी सांगड घालण्याचा आपण प्रयत्न करत असतो आणि जेव्हा ती सांगड घालण्याचा प्रयत्न करत असतो जी नीतिमूल्य जी आपल्याला तत्व पटलेली तत्व ही कुठे ना कुठेतरी पायदळी तुडवली जात आहेत किंवा त्याच्याशी विसंगत अशा पद्धतीचं समाजातले इतर लोक वर्तन करतायत। आमच्यासारख्या राजकीय क्षेत्रामध्ये वावरणारे व्यक्ती असतील, आम्ही व्यासपीठावरून बोलू एक आणि व्यासपीठावर खाली उतरलं की आमचं वर्तन जर त्याच्या एकदम विरोधात असलं तर निश्चितच कोणालाही ते पटणार नाही आणि मग हे सगळं खोटं आहे, सगळं नाटक आहे, याच्या पलीकडे आपल्या मनामध्ये काही भावना उरत नाही। हे कुठेतरी घडू नये असं आपल्यापैकी प्रत्येकाला वाटत असतं आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती असणार आहे की हे याची सुरुवात आपण स्वतःपासूनच करूया। आपल्या स्वतःपुरतं तरी आपण जसे आहोत तसं वागण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि जसे आहोत तसं दिसण्याचा प्रयत्न केला पाहिजे की आपण आपल्याला वाटतं की आपली इमेज लोकांच्या पुढे चांगली असली पाहिजे। मी माझी प्रतिमा लोकांच्या पुढे चांगली ठेवायचा प्रयत्न करतोय तर प्रत्यक्षामध्ये ती जी इमेज मला लोकांच्या पुढे दाखवायची आहे तसंच मी असण्याचाही प्रयत्न केला पाहिजे। या दृष्टिकोनातून आपण सगळी मंडळी प्रयत्न करत राहूया।